नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या बातमीने. आज राष्ट्रपती पदासाठी निवडणूक पार पडते. एनडीएकडून द्रौपदी मुर्मू आणि विरोधकांकडून यशवंत सिन्हा यांच्यात थेट लढत होणार आहे. द्रौपदी मुर्मू यांना 60% अधिक मतदारांचा पाठिंबा मिळाला आहे, तर तृणमूल काँग्रेसने यशवंत सिन्हांना पाठिंबा दर्शवला आहे. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत 4,809 लोकप्रतिनिधींना मतदानाचा अधिकार असेल. लोकसभेचे 543 खासदार, राज्यसभेचे 233 खासदार आणि 4,033 विविध राज्यांमधील आमदारांकडून नव्या राष्ट्रपतींची निवड होईल. निवडणुकीचा निकाल 21 जुलैला लागणार आहे. आता जर आपण जाणून घेतलं, आकडेवारी जर आपण लक्षात घेतली, शेवटी संख्याचं बलाबल जे आहे ते राष्ट्रपती पद निवडणार आहे. यामध्ये एकूण मतदार आहेत 4,809. यामध्ये लोकसभा खासदार आहेत 543, राज्यसभा खासदार आहेत 233, राज्यांमधील एकूण आमदार आहेत 4,033. एकूण मतांचं मूल्य 10,86,431, खासदारांचं मतांचं मूल्य 700, राज्यांमधील मतदारांचं आमदारांचं मतांचं मूल्य हे लोकसंख्येवर आधारित आहे. खासदारांचं एकूण मतमूल्य 5,43,200, आमदारांचं एकूण मतमूल्य 5,43,231. आणि यानंतर आणखीन एक मोठी बातमी अशी आहे.